पश्चिम घाटमाथ्यार एसपी खानापूर आणि जेवढा तालुक्यात गेल्या 2-3 दिवसापासून जोरदार पाऊस सुरू असतात आणि या पावसाची गती असा ती रात्रीपासून वाढलेली असतात। तेका लागून या भागातले जे नदी नाले असतात ते भरून वाहत असतात। अनेक पुलाचेर पाणी आल्या कारणान रस्ते बंद झाले असतात। आमका मिळालेल्या माहितीनुसार अनोड मार्गे जो गोव्याक जोडपी आणि बेळगाव जोडपी जो हेमडगा राज्यमार्ग असा त्या राज्यमार्गाचेर हालात्री नालो असा त्या नाल्याच्या ब्रिजाचेर पाणी आल्या कारणान हो ब्रिज सकाळपासून वाहतुकी खातीर बंद झालो असतात। तेका लागून हो मार्ग असा तो वाहतुकी खातीर बंद दवरपाक येल्लो असतात। दुसरी गोष्ट म्हटल्यार मलप्रभा नदीची पाणी पातळी वाढल्या कारणान मलप्रभा नदीचेर हब्बनहड्डी हांगासर आशिल्ले जे मारुती मंदिर असा ते पाण्या सकल गेल्ले असतात। त्याच्या वरच्या सायडीक जे देवाच्या हट्टी हांगासर जो मलप्रभा नदीच्यान वचपी जो ब्रिज असा तो ब्रिज पाण्या सकल गेल्लो असतात। कणकुंबी भागात खानापूर तालुक्यात सर्वाधिक पावसाची नोंद झाली असतात। जांबोटी, हेमडगा, नेरसे, लोंढा या भागात जोरदार पाऊस सुरूच असतात। जेवढा तालुक्यातल्या केसरलॉक, अनमोड, रामनगर, जगलबेट आसू, सिंगरगाव या भागात जोरदार पाऊस असतात। तेका लागून या भागातल्या जो शाळा, कॉलेज आणि अंगणवाडी असतात त्यांना गव्हर्नमेंटान सुट्टी जाहीर केल्ली असा। जोरदार पावसाक लागून जी शेतीची कामां असतात ती पूर्णपणे ठप्प झाल्ली असतात आणि जनजीवन असा ते सध्या विस्कळीत झाले असा। पुरवठा खातीर प्रमोद मोंडे।